कोणं श्लोक जाय गेलो भागवतम स्कंद क्रमांक तिसरो अध्याय क्रमांक सात आणि श्लोक सोळा. रिफर करपाक जाय मोबायला 3, 7, 14 जाल्यार सगळे श्रुती दर आसा मनानूच रिफर करू शकता. तर प्रयत्न करू शकता म्हज्या फाटल्यान श्लोक म्हणपाचो. अशेष संक्लेश समान विद्धते गुणानुवाद श्रवणं मुरारे. किं वा पुंसां तच्चरणारविन्द परागसेवरति आत्मलब्ध. अशेष संक्लेश समान विद्धते गुणानुवाद श्रवणं मुरारे. किं वा पुनस्तच्चरणारविन्द परागसेवरति आत्मलब्ध. एक प्रभु जी और एक माता जी गा सकते. अशेष संक्लेश संविद्यते गुणानुवाद श्रवणं मुरारे. किं वा पुनस्तच्चरणारविन्दं पराग सेवारतिरात्मलब्ध्वा. माता ही गाना चाहेंगी नहीं तो कोई तो और एक प्रभु जी गा सकते. एक सेकंड देव कन्या मंत्र जी गाना. अशेष संक्लेश संविद्धते गुणानुवाद श्रवणं मुरारे. किं वा पुनस्तच्चरणारविन्द अशेष अनलिमिटेड संक्लेश मिजरेबल कंडीशन समान सेसेशन विद्धते कैन परफॉर्म गुण अनुवाद ऑफ द ट्रांसेंडेंट नेम फॉर्म क्वालिटीज पास्ट टाइम्स एंटरेज एंड पैराफर्नेलिया एक्सेट्रा. श्रवणम हियरिंग एंड चैंटिंग मुरारे ऑफ मुरारे श्री कृष्ण द पर्सनालिटी ऑफ गॉड. किंवा व्हाट टू स्पीक ऑफ पुनः अगेन तत् हिज चरणारविंद लोटस फीट पराग सेवा टू द सर्विस ऑफ द फ्लेवर flavorful dust, rati, attraction, atma labdha, those who have gained such self-achievement. Translation and purport by Sivan Grace Sri Bhaktivedanta Swami Srila Prabhupada ki. Translation, simply by chanting and hearing of the transcendental name, form, etc. of the personality of God and Sri Krishna, one can achieve the cessation of unlimited miserable condition. Therefore, want to speak of those who have attained attraction for serving the favor of the dust of the Lord's lotus feet. Purport, two different methods for controlling the material senses are recommended in the Vedic spiritual wisdom. One of the process is jnana, or the path of philosophical understanding of the Supreme, Brahma, Paramatma and Bhagavan. The other is that of the direct engagement in the transcendental loving service of the Lord. Of these two most popular method, the part of devotional service is recommended here as the best, because on the part of devotional service does not have to wait for the attainment of the fruitful result of pious activity or for the result of knowledge.
The two stages of evacuating devotional service, executing devotional service are first, the stage of practicing devotional service in our present sense under the regulations of the recognized scriptures, and second, attaining sincere attachment to serving the particles of the dust of the lotus feet of the Lord. The first stage is called sadhana bhakti or devotional service for the neophyte, which is rendered under the direction of a pure devotee, and the second stage is called raga bhakti, in which the mature devotee automatically takes to the various service of the Lord out of sincere attachment. The great saint Maitreya now gives the final answer to all the question of Vidura. Devotional service to the Lord is the ultimate means to mitigate all the miserable conditions of material existence. The path of knowledge or that of mystic gymnastics may be adopted as a means for the purpose, but unless mixed with bhakti or devotional service, they are unable to avoid the desired result. By practicing sadhana bhakti, one may gradually rise to the point of raga bhakti, and by performing raga bhakti in loving transcendental service, one can control the supreme powerful Lord. Om Jnanatimirandasya Jnananjana Shalakaya Chakshuru Militam Yena Tasmai Shri Guruve Namaha Shri Chaitanya Manobhishtam Stapitam Yena Bhutale Swayam Rupa Kadamayam Dadadiso Padantikam Vandeham Shri Guru Shri Yuta Padakamalam Shri Guru Vaishnavamcha Shri Rupam Sagrajata Sahagada Raghunatham Vitamdam Sajivam Sadvetam Savadutam Parijana Sahitam Krishna Chaitanya Devam Shri Radha Krishna Pada Sahagada Lalita Shri Vishaka Vitamcha Namo Vishnu Padaya Krishna Prishtaya Bhutale Shrimate Bhakti Vedanta Swaminiti Namine Namaste Saraswati Deve Gauravani Pracharine Nirvishesha Shunyavadi Pachat Deshatarine He Krishna Karuna Sindhu Dinabandhu Jagatpate Gopesha Gopika Kanta Radha Kanta Namastute Tapta Kanchana Gaurangi Radhe Vrindavaneshwari Vrishamhanusute Devi Pranamami Hari Priye Vancha Kalpataru Bhesha Kripa Sindhu Bhaye Vacha Patitanam Pavani Bhyo Vaishnave Bhyo Namo Namaha Jai Shri Krishna Chaitanya Prabhu Nityananda Shri Advaita Gadadhar Shri Vasadi Gaur Bhakta Vrinda Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna. Kokani Sagalem Bhakmukaya. सगळ्यांपैकी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ आणि आमचे संस्थापक आचार्य इस डिवाइन ग्रेस एसी भक्ती वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांच्यातर्फे तुमचा हार्दिक स्वागत करता आणि सगळ्यांचा तुमचा धन्यवाद भी व्यक्त करता की सकाळ सकाळ पुढे तुम्ही ह्या पावन कार्तिक महिन्यात मंगल आरती घेऊन सगळे नरसिंह आरती तुलसी आरती जपा रचना वापरा सगळे भागवतम मिळेल प्रसाद मिळेल सगळे फुल मॉर्निंग प्रोग्रामवर आवले म्हणून आणि माझा अनुभव असा असा की हांव केन्ना केन्ना येता हांगासर तर दनपारच्या संडे फिस्टा पेक्षा चड भक्त टायमार येयला खंय दिसता सादारणपणान कशें आतां आमकां टायम दिल्लो आसा मातशें लेट पावता पूण हांगासर उपस्थिती खूब आसा तर तुमकां हार्दीक धन्यवाद तर हो श्लोक जो आसा तेचो हांव बारीक व्याख्यान घेतलें हेचेर प्रभुपाद भक्तीचे उल्लेख करता भितर कशें साधना मार्ग आसा आणि साधारण मार्ग फुडें वचून कितें जाता राग मार्ग जाता म्हणून हे आयज आफोवच्या पयलीं मंगल आरती आमी सगळ्यांक नियोता दिवच्या पयलीं कितले जाण हांगा मंगल आरती घेताले कमी आसतली उपस्थिती पूण जेन्ना आमकां नियम घालता नियम करून करून ते आमकां जेन्ना आमी नियम पालन करीत रावता तेन्ना देवा प्रती आकर्षण जाता मागीर कोणाक पॅम्पलेट हाडूंक फोन मारची गरज लागची ना धांवून आमी मंगल आरती घेतले पूण सुरवातीक नियम जाय पडटा
राफोमना कोणी कोणे होचो ना कित्याक मंगलारती कितली वर्सां चालूच आसा पूण इतली उपस्थिती आसा म्हणली म्हटल्यार तेन्ना आमकां नियम तेका म्हणटा साधना मार्ग गुरूच्या मार्गदर्शनान आमी कितें करपाक जाय नियमांचें पालन करूंक जाय स्वता नियम पालन न्हू ते गुरूच्या मार्गदर्शनान आसपाक जाय प्रभुपादाचे एक शिश्य आसले अमेरिकाक रावताले तेका दिसलें की देवाचें नाम स्मरण जें आसा जपा दिसभर करपाक जाय तेणी मनान थरयले 64 माला करतलो आनी अमेरिका हे पापी देश हांव पावन धाम श्री वृंदावनान वयतलो आनी माला करतलो म्हणून प्रभुपादान सांगलें तेका तूं वयता तो बरो आसा म्हणजे भक्तांच्या वांगडा राव तेणी आपली एक बारीकशी कुटीर एक झोपडी बांदली आनी दिसभर माळा करतालो प्रभुपाद 3 महिने उपरांत परत गेलो पयलो ती झोपडी आसली भक्तच नासलो कित्याक मायाचो प्रभाव इतलो आसता की आमी एकटे भक्ती करपाचो प्रयत्न करतले ती झोपडी आसतली जाल्यार ती वस्तू आसतली आमी आसचे ना थंय त्या खातीर संघान जी शक्ती आसा कलियुगाचो जो प्रभाव आसा तेची संघान शक्ती दिलेली आसा तशें तेचो दुसरो उल्लेख देवाची साधना तेका फुडें वचून राग मार्ग म्हणटा राग म्हणजे मनानसून येवपाक जाय सकाळ सकाळ उठून थंड उदकान न्हांवपाची इच्छा येवपाक जाय हांव म्हणिना सगळें न्हाया कोणाक जायना ते मातशे लुकवॉर्म जर मातशें गरम करूं शकता अशें तांकां थंड उदकान न्हाला आनी पडला फाटीचेर आनी पोत मारलो खंय तूं ना थंड उदकान न्हालो आनी आतां शिवरी थंडी खाता आनी न्हिदला तशें ना ते आनी प्रभुपादान जे नियम आसा ते आमकां तुमी कशें जे तरेन घेवं शकता आनी कशें प्रगती करूं शकता तशें करपाचें सांगला तर जेका संभव आसा तो करूं शकता जेका संवय ना गोंयकारांक चड संवय ना तो बेश्टी उडकी मारूं नाका कित्याक नाका जाल्ल्या जाग्याचेर हात घालपाचो ना तर ही बारीकसो श्लोक आसा हितून प्रामुख्य आसा म्हणल्यार ह्या म्हयन्यान आनी एक अशी जी लिला जाल्या तिका आमी गजेंद्र मोक्ष म्हणटात आयचो आमची जी चर्चा आसतली बारीक एक सुमार 40 मिनटां तेका गजेंद्र मोक्ष लिला आसतली जर तुमकां याद आसा कोण नियमीत रुपानसून 2 वर्सांच्या पयलींसून हांगा येता तर गजेंद्र मोक्ष लिला हांगा 2 फावटी केल्या कथा याद आसा कोणाक कोणी आयकल्या गजेंद्र मोक्ष लिला हांगर बसून आयतारचे संडे भिश्टान जाल्लेली आसा अरे श्री श्री ताय सचिनंद भगवान की श्री श्रीराधा दामोदर भगवान की तर ही एक आयतारा तुमकां जाय तारीख समजा 30 ऑक्टोबर 2022 कोणी केला तेका याद आसपाक जाय आमचे गोविंद शरण म्हणून पयली कथा केलेली आसा हांगा 2 वर्सां पयली त्याच्या उपरांत अनेक ते भक्तांनी हांगा कथा केला ते यूथ प्रोग्राम जर यूथ कोणाक तांकां याद आसा जाल्यार ती बीन 14 जुलय 2023 यूथ आसा कोण याद आसा कोणी केल्या कथा गजेंद्र मोक्ष विसरले आसतले कोणी तरी केल्या सुमती आमचे चंद्रकांत प्रभू म्हणजे आमचे चैतन्य मंगल प्रभू तेणी बारीक कथा केली त्याच्या शिवाय ही युट्यूबार आसा ते सांगता मागीर आनी कोणी कोणी केला हांव खबर ना हांव खंयसून डेट एक्झॅक्ट अशी सांगूं शकता युट्यूबाचेर आसा आनी पॅम्पलेट हांव आनी ताका सांगपाचो उद्देश गजेंद्र मोक्ष जी कथा आसा ही हांव एक तर्फे आसची ना ही कथा आमी सगळ्यांनी ऐकलेली आसा तर ही 2 तर्फे आसतली आनी हांव म्हणू शकता 3 तर्फे तुमचे माताजींचे आनी प्रभूजीचे 2 गट आसतले आनी हांव भितर पळोवपाक तुमकां सगळ्यांत पयली आमी अशें म्हणटा की जे भक्त आसा तेंच्या पदचिन्नान आमी चलपाक जाय प्रभुपादाक सगळें आमी भगवद्गीता तात्पर्य पयशी बारीक प्रभुपाद सुरू जावच्या पयली भगवद्गीता भक्तियोगाचे उलयता आनी कृष्ण बाबडो मागीर 9 अध्यायान बीन सांगता फुडें वचून भक्ती कितें ते सांगता प्रभुपाद कितें करता पयलींच सांगता हे सगळी भगवद्गीता वाचून कितें सर्व धर्मान परित्य जे माम एकम शरणम रज अहम त्वाम सर्व पापे भ्यो मोक्षेश आमी मासूच कित्याक तेका खबर आसले खुबशे लोक फुडें आसतले तेंकां आयुश्यभरान भगवद्गीता वाचूनय सोपना आसा कोण असली भगवद्गीता वाचूंक ना लज दिसपाचें ना खूब जाण आसतले भगवद्गीता वाचूंकच नासतली प्रभुपादान कितें जे सार आसा ते पयलेच दिल्लेले आसा तशें जे गजेंद्र मोक्षाचो जो सार आसा जशें आमचे गोविंद शरण लोणी पयलीं घेतले तेचें वरदान स्तुती कितें दिल्या तेच्या उपरांत आमकां ज्ञान आसा ना तर आमकां कितें जाता आनीक आमी कान दिवन आयकता आं बरें आसा हें आयकल्यार हो फळ प्राप्त जाता तेका फलश्रुती म्हणटा तर तें आमकां खबर आसा जाल्यार आमी खेरायीन जाल्यार मागीर आमकां पश्तावो जाता अरे इतलें वरदान आसलें आनी आयकूंकच ना वर मन आनी खंय वचून येयलें म्हणून तर आमी ध्यान दिवन आयकत जाल्यार तेचो फल बी प्राप्त जाता तर पयलीं आमी म्हाका दिसता माताजींक विचारूं शकता 5 फलश्रुती दिल्ली आसा मेन एक 4 तर सुखदेव गोस्वामी दिता 1 भगवान विष्णू फुडें दिता तर 5तली कोणाक 1 तरी याद आसा
माता जी म्हणटा पयली मार्क्स आसतले एक नाल्या झिरो तुका मारूं शकता खंय तरी लागतलो. आमचे कितें शामानंद प्रू आसा की तुमकां कितें उत्तर खबर ना म्हणून सगळे उत्तर हरे कृष्णा म्हणून बरें अर्दो मार्क्स तरी पडटलो कांय खबर ना हरे कृष्णा. ओके तुमचे नांव परत प्रभूजी कडेन येतलो तो एक सांगूं शकता पांचांतले एक तरी कितें वरदान आसा गजेंद्र स्तुती आयकली जाल्यार एक सेकंड भाई भाई आक्सेप्ट करूं शकता भाई नष्ट तरी हाफ तुमकां दिता की कलियुगाचो जो भय आसा कलियुगाचे जे प्रभाव आसा त्याच्या वडसून तिका मुक्ती अर्दो तुमी कितें म्हणटा रक्षण प्रोटेक्शन एक्झॅक्टली जायना म्हटल्यार तरी तुमकां अर्दो दिता तांकां अर्दो दिला तो प्रोटेक्शन कितून दिता जाणा वायट सपनां पडटा तितून तुमकां प्रोटेक्शन प्राप्त जाता अर्दो अर्दो तर हे इतले फुडलें हांव सांगता सगळ्यांक पयली उच्च लोक आसा ताची गती प्राप्त जाता तितून स्वर्ग म्हटलेलं आसा पण भक्ता खातीर ते स्वर्ग न्हू भक्ता खातीर ते वैकुंठ गोलोक वृंदावन जाता. वयर म्हणजे आम्ही नारद मुनी सर प्रभूजी सुंदर व्याख्यान केली व्हडली कथा नारद मुनी एकदा भगवंताक सांगता हांव सगळ्यांक वचून आफयता म्हणून आणि तू वैकुंठाची दारा उक्ती धर म्हणून भगवंत सांगता डन दारा उक्ती नारद मुनी नेटान वयता आणि किती करता सगळ्यांक आपण याद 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 बागोडा वयता हंगासर गावडे वाडे सगळे वाड्या वाड्यांनी भोवा सांगता वैकुंठाची दारा उक्ती हा यो म्हणून सगळे येतात नारायणपणी फाटल्यान चलून चलो येता आणि भगवंता धन्यवाद म्हणटा तुझी कृपा झाली सगळ्यांक तू दारा उक्ती केली म्हणून भगवंत म्हणटा फाटल्यान पळय कोण आसा तो कोणूच नसता की मदीं मदीं तांकां हे स्वर्ग दिसले मदीं मदीं आनीक कितें दिसले मदीं थंय खेळटाले कोण आले आम्ही एकूच बॉल खेळून येता म्हणून मदीं आनीक कितें दिसले ते मदीं मदीं कोण म्हणलो आपले कपडे सुकत घातल्या ते आपणाक काडपाक जाय पावस पडत जाल्यार कितें कितें कारणान थंय देवा कडेन पावकूच ना अशी स्थिती आमची कलियुगाची आसा की आमची इच्छा आसता म्हटल्यार खूब पथभ्रश्ट करचे खूब माध्यम आसता तर ते खातीर सगळ्यांक पयली जे वरदान प्राप्त जाता गजेंद्र मोक्ष उच्च लोकांची प्राप्ती जाता तर हो सगळ्यांक व्हडलो. दुसरो वरदान दिलेलो आसा सुखदेव गोस्वामी दिता आमची किर्ती एक भक्त म्हणून सगळे लोक आमकां ओळखतले तर गजेंद्र स्तुती कोण सद्दां म्हणटा आनी आमचे भक्त आसा तेका 7-8 मिनटां लागतात सुमार सकाळी सकाळी न्हाता आसतना म्हणटा ते कित्याक भक्ताची चेतना कशी आसा गजेंद्रात धरलेलो खंय मगरमच्छाक उदकान तर आपल्याचे उदीक जेन्ना पडटा न्हाता आसतना गजेंद्राक याद करप आनी कोण सद्दां नियमीत रूप याद करता न्हू तेची किर्ती तीन लोकांक तेका वळखता आतां आमकां हांगा मोरजेन वळखता आसतले पूण कोण सद्दां म्हणत न्हू तेका अख्ख्या विश्वभरान तेचे नांव जातले यश प्राप्त जाता किर्ती जाता आनी तिसरो जसो आमी सांगलो प्रयोजीक आमी अर्दो मानलो की कलियुगाचे जे प्रभाव आसा तेचो नाश जाता तेच्या वयर आमी वचूं शकता. कलीचे दोन प्रभाव आसा प्रामुख्य एक म्हणजे कॉरल झगडी करप बारीक बारीक कारणान हांव उदाहरण दी कितें म्हाजो भाव आसा कजन भाव ॲडवोकेट आसा कसल्यो कसल्यो केसी घेवन येतात आमी चिंतूंक शकना दोन भाव एदेशे एक फूट जागो सर येना इतल्या अशा जाग्या खातीर झगडी आनी ते झगडी इतले की ते फुटाची जर विकलेली जमीन ना कितले मेळून मेळून कितले मेळटा त्याच्या 10 पटीन पयशे ॲडवोकेटाक मोडला आतां बारीक कारण व्हडलें कारण नासलें आतां दोगांनी केलो अर्दो तुका घे अर्दो तुका घे थंय कितें म्हणून बांदतले काय म्हणून कांयच करूं शकना एक झाड लावं शकता चडान चड म्हणल्यार तो पयलो कोण आसा प्रभाव आनी दुसरो आमी म्हणटा हिपोक्रसी तोंडार एक उलयतले फाटल्यान दुसरे तर आश्चर्य दिसपाक जायना जर कोण आमच्या तोंडार एक उलयता फाटल्यान दुसरे उलयता हो कलियुगाचो प्रभाव आसा जर कोण तोंडार एक उलयता आनी फाटल्यान एक उलयता आमकां आश्चर्य दिसपाक जाय रे ताचेर कलीचो प्रभाव पडना म्हणजे बरो आसा म्हणून कित्याक साधारण लोक कितें करता तुका बरो म्हणून दाखयतले हत्तीक म्हणटा खावपाचे दात एक आसता दाखोवपाचे दुसरे दाखयता व्हडले भितर वलतेच आसता दात तशें हे दोन प्रभावाचेर कितें जातलें विजय प्राप्त जाता आनी चवथो हो जो सुखदेव गोस्वामी वरदान दिता ते म्हणटे वायट सपनां जर कोणाक पडटा न्हू तेचेर तेका मुक्ती प्राप्त जाता आनी वायट सपनां पडपाचें एक कारण आसता म्हणजे आमी पाप करता कोणाक जर अनुभव येता आमी भिवन म्हणटा खामा घेवन जाता कित्याक आमी फाटली केन्ना तरी पाप केल्ले आसता ते देव कितें करता ते साक्षात रुपान किंवा स्वप्नान तुमकां दंड दिता स्वप्नान भेगडयता हा कर ह्याले पाप खरें आमकां भेगडयले जाल्यार चिंता आमी कितें जातले स्वप्नानच सगळे आमचे कर्म चडचे नश्ट जाता तर हे चार वर्णन सुखदेव गोस्वामी कोणाक एकदा तेका दिता मागीर भगवंत इतले कृपालू आसता भगवंत विष्णू साक्षात आनी एक वरदान दिता
की म्हणटा जर हो कोण नियमीत पठण करतो आनी हे सगळे प्रसंगान कोण पर्वत आसा कोण झाड आसा ते न्हंय आसली तेंकां तलाव आसली तेंकां सगळ्यांक कोण याद करता सद्दां न्हू सगळ्यांक ते उल्लेख करता भगवान तेंकां आपल्या धामान वास दिता म्हणटा तर आमी गजेंद्राक याद करी तर आमकां कितें जातलें वैकुंठ ओलोक वृंदावन भगवंताच्या धामान वास प्राप्त जातलो तर हे परत एकदां कॉल पांच सांगले आमी कोणाक आतां पळोवया परत कोणाक येता कोणें सांगूंक शकता फस्ट कितें आसलो वयर जातलें वयर कोण कितें जातलें वयर कितें वयता उच्च लोकांक प्राप्ती येता स्वर्ग इत्यादी आमच्या खातीर स्वर्ग कितें आसा वैकुंठ नाल्यार गोलोक वृंदावन बाकीचे स्वर्ग चंद्र इत्यादी आमकां तेची आसक्ती ना दुसरो आसा किर्ती नांव जाता यश जाता एक भक्ताची तिसरो कली कलीचे जे वायट प्रभाव आसा तेचे वयर तो वचूंक शकता चवथो असं झटके दिलं आम्ही केलं केन्ना डम सरा केलं तेका ऍक्शन दाखोवपाचे आसा असे केले हांव सगळे कशें याद धरलें ना हांवें चार भक्तांनी हे गूण सांगले चार भक्त म्हाका याद येतात पयलो गूण पयलो भक्त याद आहे तेणी हो सांगलेलो पॉईंट सेकंड म्हणजे तेंकां याद करून म्हाका हे गूण याद येतात नाल्यार तो भक्ताची विसरलो गुणूय विसरतो कशें कनेक्ट आनी पांचवो भगवंत विष्णू कितें वरदान दिता धाम वास आपल्या धामान येवपाची तुका एक संदी दिता म्हणून आतां आमी थोडे भागवतम कितें तेजी थोडीशी चर्चा आसतली सध्या दोगांय टायम आसा एक एक म्हणजे अर्दो अर्दो आसा माताजेन प्रोजे ते विसरूं नाका तुमचे पॉयंट्स याद धरा म्हणटा कित्याक एंडाक तुमकां बक्षीस मेळपाचें ना पूण निताय सचिनंदन पळयता ते बक्षीस दितले तुमकां तर आतां भागवतमान कितले स्कंद आसा माताजी 12 गूड आनी कितले विशय आसा प्रभुजीक खबर आसा कोणें समज विशय म्हणजे कितले हे आसा टॉपिक्स आसा कितले 12 स्कंद आसा आनी विशय आसा आयकूंक ना हेंचे केन्ना -2 करा कितले जातले हिंट दिता म्हाका 12 दोन कळले 10 विशय आसा तुमकां जाय जाल्यार भागवतमान दुसऱ्या स्कंदान श्लोकू येता 2:10:1 तुमकां जाय जाल्यार वाचून दाखयतलो श्री सुखवाच अत्र सर्ग विसर्ग श स्थान पोषण उतया मन्वंतरा शा कुंथ निरोध मुक्तीर आश्रय अत्र म्हणजे हे भागवतमाचो हितून हितून काय जाता हितून ह्या भागवतान कितें अत्र सर्ग सर्ग म्हणजे पयले निर्माण प्रायमरी क्रिएशन म्हणटा अत्र सर्ग असं म्हणटा विसर्ग पयले क्रिएशन जे आसा सर्ग तिथे कोण तिथे हांव डिटेलांत वचना हे महाविष्णू करता विसर्ग आसा विसर्ग सेकेंडरी ब्रह्मा करता मागीर तिसरो गूण आसा म्हणटा स्थानम स्थानम प्लॅनेटरी पोजिशन कशें आसा 14 भुवन कशें कशें आसा काय म्हणून तेचे उल्लेख केल्लो आसा खंय पाताळ आसा खंय नर्क आसा तें आमकां खबर आसलो जाय म्हाका दिसता वास्को बीन खूब कडेन ते फोटोग्राफ्स आसता व्हडलो एक फोटो आसा फूल ब्रह्मांडाचो तर स्थानम आसा पोषणम देव कसो पोषण म्हणजे पालन हे करता ती शक्ती देवाची जी पोषण शक्ती आसा भगवान विष्णू कितें पळयता पालन हेचें पळयता ती पोषणम आसा तेची चर्चा करतली आसा उदया हेचे उदयाचो म्हटलें क्रिएटीव इम्पटस जे महत्तत्व आसा महत्तत्व आपले कोण जायना भगवान तेजेर दृश्टीपात करता तेका पळयता आनी मागीर तें चालू जाता तेच्या फुडें आसा उदया लागून मनवंतर मनवंतर म्हणजे एक मनू जितलो काळ आसता तितले तेंकां एक पॉयंट एक्स्ट्रा तर तुमकां हांव सिंपल विचारता हांगा प्रभुजी कितले मनू आसता एका ब्रह्माच्या दिसा 14 हरी बोल दोगांचे सेम जाल्या तें वाचून 14 मनू आसता मनू म्हणजे खबर आसा एक मनू आसता तो आख्खे काळांत राज्य करता ते ब्रह्माच्या एका दिसान 14 मनू येता आनी हे जे युग आसा चार युगां जी आसा सत्य त्रेता द्वापर आनी कली हेचे 1000 फावटी जेन्ना रोटेशन जाता तेन्ना एक दीस जाता ब्रह्माचो चिता कितले तर सादारणपणे एका मनूक 71 नाल्यार 72 अशी युगां येतात तुमी डिवायड करची 71 पॉयंट येता थोड्यांक 71 आनी थोड्यांक 72 तर हे 14 मनू आसा हो एका पॉयंट ना ओपन आमी खंयच्या मनवंतरान आसा आतां सध्या चल्ला तो 7 शुअर काय 8 सातवो मनवंतर आसा आमी सातवो मनवंतरांचो तो सायकल सरी आमी 28 तर आमी भगवान विठ्ठलाचे सरी जेन्ना गुणगान आयकता तेन्ना उबे विठ्ठे 28 युगांत उबो आसा म्हणून सांगता ते 28 चालू आसा थोडे टॅक्निकल वयता की चैतन्य महाप्रभू स्वतः सांगता हांव सांगिना हे चैतन्य महाप्रभू म्हणटा जर आमी तत्व समजपाक आळशीपणां करीत न्हू
भक्ति खंयची ना हें कळपाक खूब गरजेचें आसा. आमी म्हणटा हो कितें गजेंद्र थंय हत्ती आसा, आमकां कितें फरक पडटा, तूं तुज्या हितून राव, हांव म्हाज्या घरान आसा म्हणून. ना, ती हत्तीची काणी न्हू, ती आमचीच काणी आसा. आमी त्या हत्ती भाशेन फुडें वागतले, म्हणजे वागताय बीन आमी. हे बी मनवंतर जे आसा तेचे फुडें हितून डिटेलांत वचना, नाल्यार आमची हत्ती येवचोच ना बाबडो. हिरो जो आसा प्रकटूच जावचो ना. तेचे फुडें आसा ईशा अनुकम, देवाचे जे विद्या आसा, सायन्स ऑफ गॉड म्हणटा, तेचे उल्लेख केल्लो भागवतम. तेच्या शिवाय ते निरोधम, निरोधम म्हणजे भगवत धाम कशें गोईंग बॅक टू गॉड, तेचे बद्दल सांगलेले भागवतमान. आनी निमाणे जे आसा मुक्ती, मुक्ती म्हणजे लिबरेशन, मोक्ष कशें प्राप्त करूंक जाय. आनी आश्रय, आश्रय म्हणजे सगळ्यांचो सार, भगवंताची शरण कशी घेवपाक जाय. तर हे 10 विशय आसा. जर कोण विचारा आहात जाल्यार तुमकां केन्ना टायम मेळटलो वाचूंक शकता. भागवतमाचे दुसऱ्या स्कंदाचे 10व्या अध्यायाचे पयलो श्लोक आसा, 2:10:1 जाल्यार मागीर विचारूं शकता, म्हाजे कडेन सेव्ड आसता ते. तर इतले तरी कळ्ळें 10 विशय. आतां हो जो गजेंद्राचो विशय जो चालू आसा न्हू, तो ह्या 10तलो मनवंतर म्हणटा. मनवंतर जे आसा वेगवेगळे मनूचे, तितून हो आतां मातसो कठीण प्रश्न. हांव एका मार्क्स दिना तुमकां, सांगलेले मार्क्स दिता. कित्याक हो सगळ्यांक घेतलो ना, हो जो गजेंद्र मोक्ष दिला जाल्या न्हू, हे 14 मनवंतर आहा. ते कितू खंयच्या मनवंतरान जाले कोणें वाचला, तुक्का मारूंक सोदता. 7च्या फुडें तरी ना, ते खातीर एक हिंट दिता. कित्याक 8वो 9वो बीन म्हणू नाका, कित्याक आजून येवंकूच ना. नाल्यार 14तले 12वो म्हटलो. कित्याक तुक्का सरी हांव मारता, मातशें लॉजिकली मारपाक जाय. कित्याक आतां मनशाक कितले हात आसा, 20 हात. रावण न्हू मनीस, मनशाक तुक्का खबर आसा, पयलीं आसता 2 हात आसता, जावं म्हाका दिसता 2 हात आसता अशें. तुक्का मारता मातशें लॉजिकली मारपाक जाय. 7 सकयल कोण मारूंक सोदता तुक्का? रावण कितें म्हटलां? थर्ड ना, सेकेंड ना, दोघांनी म्हटलं सर समान फोर्थ चौथ्या. तर हितून हे मनवंतरात सांगता. जर तुमकां याद आसा, सुखदेव गोस्वामी मनवंतरा बद्दल सांगीत रावता, 1, 2, 3 सांगीत रावता. तेचे सगळे डिटेल आहा कोण मनवंतरा. स प्रकारचे वस्तू आसता मनवंतराचो. मनू आसता, सप्तऋषी आसता, मागीर इंद्र आसता, साक्षात भगवंत अवतार घेतलेले आसता. हे चालूच आसता. हे फुडले सगळे मनवंतर आसतले, ते डिटेल हांव वाचना. कोणाक जाय जाल्यार भागवतमाचो 8वो स्कंद वाचूं शकता, पयलो अध्याय, तितून डिटेल दिलेले आसा कोण कोण आसता म्हणून. जेन्ना 4थो हांव उल्लेख करता आनी सांगता की भगवान हरी म्हणून जल्माक येता म्हणून, आनी तो एक हत्तीचो उद्धार करता म्हणून. हत्तीन जेन्ना ताका उलो मारलो, हत्तीचो म्हणून उद्धार करता हरी. तेन्ना सुखदेव महाराज म्हणटा की राव म्हणटा, म्हाका हेचे डिटेल सांग म्हणटा. कित्याक तिणी आख्खी लिला एक श्लोकान सांगलेली. कितें गजेंद्रान जेन्ना त्रासान पडलो, मगरमच्छान ताका पांयांक गळटल्लो, तिणी व्हडल्यान हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तर तिणी उलो मारलो म्हणून सांगला. ते देवाचें नांव, विष्णूचे, भगवंताचे नांव सांगलेलें. तेचें नांव आसलें हरी. तर हे 4थ्या मनवंतरात चललेले. ते मनू कोण आसलो तेचे सगळे डिटेल दिलेले आसा सगळ्या. तेन्ना सुखदेव महाराजाक सांगता की परिक्षेत सांगता डिटेल सांग म्हणून. आतां आमची बारीकशी कथा सुरू जातली. तितून हांव थोडी ती वस्तू नाका ती मातशी फास्ट फॉर्वर्ड करतलो. तर उल्लेख केल्लो आसा की एक व्हडलो पर्वत आहा, तेचें नांव आसलें त्रिकूट म्हणून. तीन कूट, तीन पर्वत प्रामुख्य आसले भितर. आनी हेची डायमेन्शन, लेंथ एन्ड ब्रेथ म्हणू शकता, उंचायी जी आसली, उंचायी ही सुमार 10,000 योजना आसली. आनी तितकीच तेची रुंदी, हायट आनी ब्रेथ सेम आसलेची. 10,000 योजना. एक योजना हो प्रश्न विचारले, कित्याक रामायणान सगळे उल्लेख आहा, सिंपल आसा. एक योजना म्हणजे मायल्स कन्वर्ट करीत कितले जाता आताची? एक योजना कितले मायल? 4. आनी मातशें हे करचें, डबल करचें पडटलें. 8 जाता. तर 80,000 सुमार मायल, तुमी ते मल्टिप्लाय बाय 1.6 करीत तितले किलोमिटर. तर कोण अशें जेन्ना वाचता दिसता हे पिसावला मला म्हणटले असले हेजे म्हजे पर्वत आमी पळोवंकूच वापर. कित्याक आमी चडान चड कितें 5,000 किलोमिटर 8,000 मेरेन इतले आयकला असेल. आतां 80,000 हो म्हणजे मंडला मारता म्हणटले. व्यास देवाक काय काम धंदो नासलो, बरयला हेणे व्हडले. आनी ते सुखदेव गोस्वामी कांय नासले, सांगता हेजे व्हडले व्हडले आयकया आमी म्हणून. केन्ना केन्ना कोण समोरचो व्यक्ती आमकां कळटा, हो मंडला सांगता, आमी ते म्हणटा भितरल्यान सांग रे तूं, म्हाका खबर अशें कांय ना म्हणून.
आमचे ते वाड्यार एक व्यक्ती असलो सांगतालो आमगेर एड्डो कुत्रो हा म्हणून कुत्रो वचून घरांत पयलो एडर्सो कुत्रो सांगताना कितें व्हडलो कुत्रो धाकटलो कुत्रो असलो सांगपा उद्देश की ही कित्याक वर्णन करता सुखदेव गोस्वामी 19 लोकांक वर्णन करता कितें आसा केली वृंदाय सगळें कितें ज्या जाग्याचेर भगवंत प्रकट जाला तें धाम फुडें वचून हरी थंय अवतार घेवपाचें ना त्या जाग्याचो भक्तान जे आपली साधना केली उलो मारला देवा कडेन तो साधारण न्हू तिची झाडां झाडां कसली झाडां कसली फळां आसा कसली फुलां सगळ्यांचो वर्णन कसली जानवरां आसा तेचो सुद्दां उल्लेख केल्लो आसा कित्याक तेंची भगवान फुडें वरदान कितें दिता ते जानवरांची सुद्दां झाडांची नांवां याद करची भगवत धाम प्राप्त जातलो तुमी आमचे श्यामानंद प्रभू म्हणून हे आमचे चैतन्य लीलाचे श्यामानंद प्रभू आमचे चौपाटीचे न्हू तेंचो एक शिष्य आसलो रसिकानंद प्रभू म्हणून रसिक मुरारी म्हणून तेचे तुम्ही पुस्तक मातशी सगळ्या भक्तांची नांवां आख्खे पुस्तक इतले आहा ना भितरली 90% भक्तांची नांवांच आसात तेन्ना कोण वाचूंक येता दिसता रे कितें नांवां केन्ना सोंपतली केन्ना सोंपतली आमी फास्ट फॉर्वर्ड मारता केन्ना कथा येतली केन्ना कथा येतली पूण मागीर सगळे जाण कितें वरदान दिता ना जो कोण हे भक्तांची नांवां एकदां सरे घेता न्हू तेका शुद्ध भक्ती प्राप्त जाता मागीर अरे देवा म्हणटा ती नांवां वाचूंक जातली जाल्यार आमी कितें करता मातशी शॉर्टकट मारता कोण व्हडलो लॅटर बरयलें येदे व्हडलें नांव आमी कितें शॉर्टकट मारता असं म्हणटा कोण वाचतलो इतले काय पूण वाचपाक जाय की हे सगळे जेन्ना आमी आयकता हेंचे बद्दल तेन्ना आमकां देवाचे धामाचो तर हे साधारण त्रिकूट पर्वत इतलो सुंदर आसा तर चिता वैकुंठ धाम कशें आसतले कशें अयोध्या धाम आसतले आनी कशें गोलोक वृंदावन इतले सुंदर आसतले हांवें केला थंयसर त्रिकूट तीन पर्वत एक आसलो लोखाण दुसरे आसले चांदी आनी तिसरो आसलो गोल्ड जाल्यार आमचे भांगर तर पयली तरी इतलो व्हडलो आहा म्हणटा आनी आतां म्हणटा कितें लोखणाचो एक पर्वत दुसरो म्हणटा चांदीचो पर्वत आनी तिसरो म्हणटा भांगराचो पर्वत हे चडूच जाले म्हणटले ते खातीर शास्त्राचेर विश्वास ठेवपाक जाय आमकां लोक कितें म्हणटा तेचेर आमी विश्वास ठेवंक जायना की 200 वर्सां पयलीं तुमी वाशी लोक चिंताले की पृथ्वी सपाट आसा म्हणून भुरग्यांक भेगडे बाबू बाबू बाय बाय थंय वचो नाका चलत गेल्यार पडटले म्हणून फ्लॅट आसा चिंतले फ्लॅट ना शास्त्र सदां सांगता भू गोलाकार स्पॅरिकल एक अंड म्हणटा तेका अंड्या सारके आसा पयलींच सांगलेले आसा तर अशे त्रिकोण आनी ही आमच्या ह्या पृथ्वीची उल्लेख करना हेचो सरी खंय लिला जाले त्याचो सरी हा दृश्टांत आसा 90% त्याचो उल्लेख खंयच्या हितूनच आसा आनी 10% आमचे इलाबरत वर्षाकूय दिता दोन तेचे ओपिनियन आहा तितून हांव आसना म्हणल्यार हे आमचे म्हणजे स्वर्ग लोकांचे हे आसा त्रिकूट भितर आनी सगळे खूप पर्वत असले म्हणल्यार हे तीन प्रामुख्य असले जेवणा कोणाक जाय ती झाडांची नांवां भितर आमो आसा कोणाक जाय जाल्यार गोंयकारांक आमोय आसलो थंयसर बाकीची झाडां आहा ती तितली आमच्या ओळखीची ना पक्षी असले थंयसर खुबशे अनेक प्राणी जो आमच्या ओळखीचो शिव लायन लायन असलो थंयसर लायनाचो आवाज सुंदर देवी देवता थंय येवन भ्रमण करताले आनी ते हांव सरोवरान तळ्यान स्नान करताले आनी जेन्ना ते स्नान करताले तेंच्या आंगाचो जो वास आसता सुगंध त्या तळ्यान वयतालो आनी सगळें वातावरण सुगंधीत आसलो आतां हांव येता आसतना हांव आमचे परमपूज्य राधा गोविंद स्वामी महाराज आयकतात की आमची कितें दुर्गती आसा मनशाचो की आमी खंय कितें मारता सगळ्यांक पयलीं आमकां शौचालय मानचें पडटा कित्याक आमची दुर्गंधीत आसता सकाळी सांज केन्ना केन्ना कितें चालूच आसता आमी जर कोण 8 दीस न्हायना जाल्यार सुगंध येवची ना दुर्गंध येतली पूण देवी देवतांचो असो ना देवी देवता जे उदकांत स्नान करता त्या उदकांक सगळ्या ते सुगंध दिता तर ते सगळे भ्रमण चालू आसले आनी मागीर आमचो आतां हिरो एंट्री मारता व्हडलो गजरा आच गजेंद्र म्हणटा येदो व्हडलो आसतलो सादारणपणे रानाचो राजा शिव म्हणटा पूण शिव जेन्ना गजेंद्र येता शिव आपली शक्ती वयर करून पळोन वयतालो इतलो भियातालो आतां कोणाक शिवाचो अनुभव येवंक ना शिव खरोच आमी पयशे इतलो खतरनाक आसता सर्कसीन आसता आनी ते पालतू आसता ते शिव न्हू जंगलान वचून शिवाक पळोवंक जाय तो जेन्ना आक्रमण करता न्हू कोण वाचूंक शकना तेचे घासांसून कोण मुक्तीच जावंक शकना ते खातीर तेका राजा म्हटलो आसा आनी तो जेन्ना धाड मारता आमी करून आमी धाड काडले कोण म्हणटलो कुत्रो भोगता म्हणटलो पूण शिव जेन्ना धाड मारता तेन्ना सगळे प्राणी कान वयर करून आयकता की शिव आसा थंय सांबाळून राव म्हणून हो शिव गजेंद्राक पळोवन कितें पळोवन वयतालो शेपटी भितर घालून धाव मारतालो इतलो गजेंद्र व्हडलो आसलो आनी चलताना उदमस असो असो हत्ती आमी हत्तीची चाल म्हणटा न्हू आरामात कोणाक पडलेले ना रामाक सर ह्या तीन प्राणी कडेन तुलना केल्या भगवंत राम राम जेन्ना धनुश्य बाण उखलपाक वयता तेची चाल असो हत्ती भाशेन म्हणटा आरामात असो असो करून मागीर तेका सोरपा भाशेन केलो केन्ना केलो तुका सोरोप केन्ना केन्ना
दिसोक येना सो येयलो आनी चौकर गेलो भायर गेलो कोणाक कळचो सर दिसो फास्ट केन्ना रामान धनुष्य बाण हातीन घेतलो केन्ना प्रत्यंजा बांदली केन्ना ओडलो तोडलो कोणाक दिसकूच ना इतले फास्ट तशी हत्ती मत आनी आरामात चालू आसले हत्ती आनी तेचे खुबश्यो बायलो आसल्यो हत्तीनी येतली शी एलिफंट खुबश्यो बायलो आनी खूब भुरगीं सरी आसली तेंच्यान खूब खुश जाल्लो ही स्थिती आमचीच आसा आमी आमचे खास करून गृहस्थ आश्रम आरामात आसा बायल भुरग्यां वांगडा परिवार सर आरामात आसा तर एक दीस चितलें येतले पप्पा पप्पा खूब दीस जाले पिकनिकेक वचप ना कितें करया पप्पान सांगले हांगा एक बरो सरोवर आहा या पिकनिकेक चल टिफिन बांद चल थंया आमी स्नान करया बरें तें खेळया आनी खावया पिकनीक नाल्यार वन भजन सरी म्हणटा भितर प्रामुख्य आसता खावप खंय वयता न्हू मेन आसता खावप पयशे भोजन म्हटलेलो फुडें जालें वन भोजन भायर वचून थंय रांदताले आनी थंयच खाताले तेंचे तयारी करताले आनी सुंदर हितून येता आनी ही ल्हान भुरगीं आसता ती उदकान वचपाक मातशी भियाता कित्याक तांकां आयकलेले आसता की थंय कितें मगर आसा म्हणून वांगी आसा कितें म्हणटा कित्याक कोंकणी सगळे शब्द खूब आसा मगर म्हणटा वांगे म्हणटा क्रॉकोडायल म्हणटा जे तुमी समजा तर ते आहा म्हणून तेंच्यानी आयकलें तर ते भितर आसना म्हणटा हो गजेंद्र आपली शक्ती दाखोवपा खातीर भितर वयता आपणाक कोणाचो भंय का मगर येयला आपूण असो चिड्डम मारतलो म्हणून येणं असो मगर कितें करूं शकता काय म्हणून आनी भितर वयता आनी उदीक काडटा ऑफिस शावर मारता येणे ती बरी आ वा पप्पा आनीक मार आनीक मार पप्पाचे फुडें कितें जावपा येतं खबर ना सगळे मंत्री ते सगळे खूश जाता पप्पा पळयता की गजेंद्र पळयता की पांयांक कोणी तरी खड जाता पयलीं दिसता मातशें की लागला म्हणून पूण पांय हालात ना तुमकां अनुभव तुमी पयशी महाभारतान असो एक उल्लेख येता भीम असो तेका आपलो शक्तीचो अभिमान येयलो आनी तो एक 1000 पाकळ्याचो कमळ हाडपाक कुबेराच्या वयल्या 100 लोकांनी वयता आनी थंय वाटेर एक म्हातारो वानर दिसलो हनुमान आसता तो ती स्टोरी आमी आयकल्या आसली आनी भीम म्हणटा की कितें काय म्हणटा ही शेपडी आपलो दाव्या हातीन उखलूं शकता म्हणटा अशें उखलपाचो प्रयत्न करता हालात ना दोनूय हातीन प्रयत्न करता तरी हालात ना कळटा हो कोण सादारण न्हू प्रणाम करता तूं कोण सांग म्हणून मागीर तेन्ना सांगता हांव हनुमान म्हणून शक्तीचो आमकां कोणाक जेन्ना गर्व येता न्हू तर आमची क्षमता कमी जाता क्षमती देव काडून व्हरता तर हांगासर गजेंद्र इतलो शक्तिशाली आसलो घट धरला प्रयत्न करता कांयच जायना आनी जेन्ना बाकीचे पप्पा तेजी भुरगीं पळयता की पप्पा तूं तुपोवन घे ती पळोवंक लागता कित्याक हिंदीन एक म्हण आसा की जान हे तो भीक मांग के बी खायन जर प्राण आसा जाल्यार भीक मागून खावंक शकता म्हणटा जर प्राणूच ना जाल्यार कितें तेन्ना पप्पा बापूय कोण याद येना सगळें पळटा आनी तो मदत मागता तूं यो म्हणटा आपली मदत कर मंत्री कडेन मदत मागता बायलां कडेन मदत मागता कोणूच पावना तेका तर आमकां कळपाक जाय की हो एक बारीक प्रसंग न्हू ही सगळी आमची स्थिती खऱ्या रुपान अंतीम काळांत जेन्ना आमची मृत्यू येवपाची आहा कोण पावचो ना देव पावतलो ते खातीर आमी नाम रसन देवाच्या नांवान जर आमकां रुची येवंक ना जाणटेपणान येवची ना आतांच आमी प्रयत्न करपाक जाय की जाता तितले आमी देवाचें नांव घेवपाचो कार्तीक म्हयनो चालू आहा जाता तितलें देवाचें नांव स्मरण करपाक जाय कित्याक ती आमकां एकदां संवय लागपाक जाय की आतां आमकां कितें काटो पापलो आई बाबा कितें म्हणटा हांव खबर ना कितें कितें तें नांव कृष्णा करून येवंक जाय जें म्हणजे आमकां येयना आमी स्पॉन्टेनियस सहज देवाचें नांव येना तेन्ना आमी ल्हान भुरग्याचे खेळणे पळयता तेंचे वेगवेगळी लिला पळयता देव याद येवंक जाय अशें ना की देवाची लिला वाचली ना हांवेनूय आमच्या भुरग्याक बरो मानून घातलेलो आपलो भुरगो दामोदर उलटे आमकां ना भुरग्यांक पळोवन आमकां कृष्ण याद करूंक जाय ना की कृष्ण पळोवन आमची भुरगीं ते उलटे आमकां ना म्हणून कुंती महाराणी सांगता कुंती महाराणी दोनी वाटेन पयशे तेंच्या बापाय वाटेन तेच्या भावा वाटेन दोगूय भक्त पांडव तेचे चेडे शुद्ध भक्त दुसरे वाटेन कृष्ण स्वता आसा तरी ती सांगता दोनूय वाटेची जी आसक्ती आहा ती काड म्हणटा तर हे मातशें तुमी बारीकेन समजून घेव तत्व आसक्ती आसपाक जायना पूण सेवा आसपाक जाय अशें ना की हांगा भुरगीं तूं पळोवन घे देव पळोवन घेतो अशें ना जाल्यार आई बाबा ना कर्तव्य जे आसा ते करपाकूच जाय जे नित्य कर्म आसा गृहस्थाश्रम कर्म आसा ब्रह्मचारी कर्म ते कार्य करपाक जाय पूण तुका आसक्ती ना ते गजेंद्र जेन्ना कळटा की कोणूच मदत करूंक पावना तर भगवंत तेका कृपा दिता भगवंत तेका फाटल्या जन्माची सगळी याद येता तो नाना प्रकारचे स्तोत्र म्हणटालो नाना प्रकारची तो प्रार्थना करता सगळी तेका याद येवपाक लागता तर तेका हांगासर हांव पॉज करून आनी एक प्रश्न आसा मे बी कितलो हांव स्कोर जालो सद्या म्हाका दिसता सेम आसा दोन दोन आसा तशें जाल्यार माताजी सुरवात गजेंद्र आसलो न्हू
फाटल्या जन्मान एक राजा आसा तेचे नाव कोणाक खबर आसा इंद्रदम्य राजा ओके हो राजा आसा तेका फाटल्या जन्मान कितें करी देवाची भक्ती करी इतली तो वैराग्य प्राप्त जालें की सगळें सोडून तो रानान वचोन एक बारीकशी कुटीर मारून थंय भक्ती करी आसलो जालो की देवाचे भक्तीन आमी जेन्ना एकटें करपाक लागता न्हू तेच्या आश्रमान हो मातसो कठीण आसा तो विचारा ना हांव सांगतालें अगस्त्य मुनी येता अगस्त्य मुनी जेन्ना एका मेळपाक येता हो चल्ला आपली आरती दाखयता देवाची भक्ती करता भायर साधू येता पोवनूच घेयना रूप गोस्वामी पास सांगता जर देवाची आरती जर कोण पुजारी करता देवळान कोणूच ना आनी कोण अतिथी येयलो आरती थंय थंय म्हणटा आरती थेवपाक जाय तेका पयली स्वागत कर आनी तेका घेवन यो आनी तेका आरतीन उरांव म्हणटा तेजे कडेन टायम आहा आरती करूं शकता नाल्यार निदान तेजे कितें म्हणटा स्वीट वर्ड्सांनी स्वागत कर थोडे जल उदीक दिवं शकता प्रसाद जाल्यार प्रसाद दिवं शकता म्हणल्यार जर कोण येयलो आनी तेचो स्वागत करूं ना अपराध अगस्त्य मुनी येता आनी हो आपले भक्ती करून चालू आसा तेका तें भक्ती करतना दोळे उक्ते थंय हेडे ते पळोवंक जाय बाबडो भक्ती करता सायडींतलो मेलो बाबडो अशें सांग खा तेकाय बाबडो पळय तेकाय घेवन वच जाल्यार आपूण करता मेळटा अरे कृष्णा अरे बाग सायडीचो म्हणटा अरे बाबा असो स्लो म्हणटरी तेका ना हांव व्हडल्यान करतलो ना तेन्ना अशें सेन्सिटीव आसलो सायडीक कोणा तो हो आपली भक्ती करतालो म्हणटा कितें प्रोब्लम आसलें की समोर अगस्त्य मुनीची हे पळोवंक ना अगस्त्य मुनी म्हणला ना तूं एक हत्ती सारको वागला म्हणून हत्ती कितें करता फरक पडना हत्ती झाडां आसा न्हू हत्ती म्हणून झाडाच्या सायडीकसून वचना हत्ती झाडांच्या वयरसून वयता की ताका फरक पडना झाडां चिड्डून चिड्डून वयता पूण दुसरे प्राणी कितें करता सायडीकसून वयता अशें अशें करून हत्ती तशें करिना तूं मंद बुद्धी म्हणटा येयला आपूण आपलें तूं स्वागत करूं ना श्राप दिता तूं हत्ती जा म्हणून ताका ती याद येता न्ही प्रार्थना केल्ली सगळी पयली फाटल्या जन्मान सगळी याद येता आनी हे सुटात ना तेणी प्रयत्न केलो खूब प्रयत्न केलो असो म्हणटा 1000 वर्सांचो प्रयत्न करता आतां आमी म्हणटा खंय 1000 वर्स आमी कोण वाचत ना म्हणटले तेंची आयु चड आसतले आनी तेका तेन्ना कळटा की कांयच जावपाचें ना तेन्ना तो देवाची प्रार्थना करपाक सुरू करता आनी एक जनम जाल्लो न्हू तेका सारकी याद नासता कोण देव खरो काय म्हणून तो कितें म्हणटा कोण सगळ्यांक व्हडलो देव आहा तो मदत कर कोण हांगा व्हडलो आहा तो म्हाका मदत कर तेका कोण तो खबर आसना याद आसना तेका तो प्रार्थना करता नांव घेयना देवाचें अशें सगळ्यांक सर्वश्रेश्ठ कोण आहा तो येवन धांवन येव म्हणून तर खुबशे देवी देवता येयले की जेन्ना पयले की हो मदत मागतलो म्हणून चंद्र पयतालो मागता मदत हांव आहा तयार इंद्र देव रावलो आपले वज्र घेवन एक सांग तो आपूण येता जेन्ना तेणें आयकले की हो कोणाक आपयता सगळ्यांक देवादी देव सगळ्यांक व्हडले देव सगळे फाटी रावले हात फाटल्यान करून पोया म्हणून कितें मजा जाल्या ती पूण आपणाक काय आपोवंक ना न्हू आतां आमी केन्ना तरी कोण बाबडो समजा आमकां आमचो एक भक्त गाडयेन घेवन वयता तेजे वयर स्कूटर पडली तेजी आतां सायडीक आसलेले हात फाटल्यान घेवन थोडे फोटो मारता कोण मदत करपाक येतो म्हणटा बाबा पयली स्कूटर काड वयर पडल्या पांयार ती मागीर फुडले फुडें पळया म्हणून कोण ती स्कूटर उखलपाकूच पळयना पयली मुक्ती कर कित्याक तेका विचारलें कित्याक कोण तो म्हणटा तुवें विचारूंकूच ना न्हू स्कूटर काड म्हणून सांगूकूच ना सांगूक ना कितें दिसता न्हू पांयार पडल्या ती तो उलोवंक ना म्हणून कोणें म्हणटा तर हांगर भगवान जेन्ना आयकता की हो आपल्याक उलो मारता तेका कळटा बाकी कोण येवचें ना तर भगवान स्वता धांवन येता आनी गरुडा म्हणटा गरूड चल वचपाक जाय थंय कोण उलो मारता म्हणून गरूड बाबडो नेटान तयार जाता आनी गरुडाची गती मनाची गती म्हटल्या मन इतलें फास्ट आसा हांगर बसोन बसोन आमी अमेरिका वचोन नाल्यार मायापूर खंयसर वचोन परत येवं शकता इतलें फास्ट मन इतली गती आसा तरी भगवंताक दिसपाक लागले की गरूड स्लो वयता म्हणून हो कासवो मशीन वयता स्लो पावत पावना म्हणून तर भगवान कितें म्हणला तूं एक काम कर सद्दां तूं म्हाका व्हरता आयज हांव तुका व्हरता म्हणून भगवंतान गरुडाक आपल्या फाटीर मागून चूक घालिलो आनी थंय प्रकट जाता आनी भगवान सोमतो तेचे वयर उबो रावन मागीर हाडून तिका दवरून उबो रावता तेचेर आनी सुदर्शन सोडून त्या मानग्यान जे मगर आसा तेका मारता आनी गजेंद्राक मुक्त करता तर हांगासर हो सद्या हांव नको कित्याक हांसता हेचेर संबंदीत आसा तेका हिंटूय पयली दिता ते मगर फाटल्या जन्मान कोण आसता हांसपाचे संबंदीत सांगलां तेचेर हिंट दिलो प्रभुजीक याद आहा कित्याक हांसतना खूब जाण कितें म्हणटा म्हणजे हांसपाक तुमी तेचो शास्त्र वचून वाचशी न्हू हे जेन्ना यातना जाता न्हू खूब तेन्ना ती आवय हाय हाय करता कोणाक समजा फ्राय करता तेलान केन्ना कहो करता ऊ केन्ना काटो बी तेन्ना हू करता आमकां हांसप दिसता ते हांसप न्हू ती नरकाची यातनाचो उल्लेख आहा तेचो तर आहा आनी हू म्हणून देवन गंधर्व आसता हो उहूची एक तशी त्या रेशीचें नांव हांव विचारना कितें जाल्लें तें हू गंधर्व आसता बरें सगळें चललेलें आसता बरो घातलो देवा खातीर थंयसर तेचे कडेन देवल रेशी येता भगवत गीता वाशी
अर्जुन यांचे नाव घेतो असित देवल नारद देवल ऋषी येतात आणि देवल ऋषी येतात म्हणतात म्हणतात आम्ही डॉगळी गायत्री करूया म्हणतात कोण गायत्री करता रिलेट करू शकता डॉगळी ओहो गायत्री करता आणि ओ देवल ऋषी एका मदीं फकाणां करपाची येतात त्याचे पांय धरतात ठक्स करून ओडटात आता उदकान अर्दो कमरे मेले उदीक असा गायत्री चालू असा दोळे दाखवून नेटान देवाची नाव घेता आणि कोण तरी पांय ओडटा सगळे कितें जातले ठास करून उदकान पडटा आणि सोमते कितें हेका अपमान जाता आपूण हांगा देवाचें नांव घेता तूं म्हाजी फकाणां करता तेका श्राप दिता की तूं पांयांक धरून ओडपाची सवय तूं मगर जाव म्हणून मगर कितें करता घट धरता आनी ओडीन ओडटा ते खातीर तेका श्राप दिता आनी पूण देवल ऋषी तेका वरदान दिता की फुडें जेन्ना हरी भगवंताचे अवतार येतले ते तुजो उद्धार करतले म्हणून तर हरी तेका उद्धार करता हे दोनी हितून सर ह्या पयशी आमी गजेंद्र इंद्रदम्नी आसलो तेका फुडच्या जन्मान सर तेका एक हत्ती जावन येता आनी भगवंत पावता आनी हो सगळे आमी पयशे हू सगळे तेका सगळे भगवंतूच पावता ते खातीर जेन्ना साधू संत कोणाक श्राप सगळे दिता न्हू तो वरदानूच जाता आनी आनी हितून बरें एक स्ट्रायकींग आसा की गजेंद्र जे कमळ दिता न्हू तेचो एक फाटल्या आयुश्याचो सिद्धांत आहा तर इंद्रदम्नी महाराज जेन्ना आसतना तर देवाक सत्ता एक कमळ घेवन येतालो देवाक सत्ता कमळ अर्पण करतालो तर ते कमळ तेणी फाटल्या जन्मान अर्पण केले ते सगळे तेणे तळ्यान एका ते कमळूच मेळ्ळे जाय जाल्यार दुसरी फुलां असू शकताले म्हणून तळ्यान आनी दुसरी फुलांच जायना ते कमळ उखलता तो आनी देवाक अर्पण करतो तर आमी आतां कितें सेवा करता समजा कोण माळां करता जाल्यार माळां म्हणजे हार करता असली माळां म्हणटा जप्पा माळां न्हू जाल्यार कोण भगवंताची देवळाची साफ सफाई करता भगवंताची अर्चवे कडेन सेवा करता वेगवेगळी सेवा तर देव विसरना तर भगवद्गीता कृष्ण हाचो उल्लेख करता दुसऱ्या अध्यायाच्या 40व्या श्लोकान नेहा विक्रमना सोष्टी प्रत्यवाय न विद्यते स्वल्प अपियस्य धर्मस्य त्रायत महत्व भया थोडी सरी सेवा करता एक चितूंक जायना तुम्ही की आम्ही इल्ली सेवा करता आमकां सेवा मेळना जन्माष्टमी आसता इतली कित्याक भक्त जेन्ना वाडटा सेवा कमी जातली सगळ्यांक सेवा मेळची ना म्हणल्यार एक सेवा आहा ती कोण काडू शकना देवाचें नांव घे कोण हाडूचो ना हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे अशें खंयच्याच समुदायान भक्त समाजान जावचें ना की कोण वचून कंप्लेन करता अरे बाबा सद्दां उठून उठून कितें करताना बत्तीस बत्तीस माळां करता मरे तेका पळय म्हण कितें तरी सकाळी उठून उठून सद्दां मंगल आरतीक वयता असले कोण साधना करता कोण कंप्लेन करचो ना करता कोण चड माळां केली जाल्यार कंप्लेन जाल्यार पुलीस स्टेशन हो शेजारी आमचो आहा ना 64 माळां काल केलो खाल झेलीन तेका अशें फुडें कलियुगान जावं शकता म्हणून सद्द्या तरी अशें ना अशें जाल्यार गुरू कृष्ण खूश जाता जेन्ना आमी साधना वाडयताय कार्तिकान आमी व्रत घेता अरे हो स्वीटूच खायना मरे कार्तिकान कितें समजता पूण अशें ना देव संतुश्ट देवाक प्रसन्न करपा खातीर आमी करताले साधना देवाक आनंद दिवपा खातीर तर आमी बारीक सगळें कितें करता तेका आनंद प्राप्त जाता भगवंता हो मे बी लास्ट हो खतरनाक प्रश्न आसा तेचें नांव हांव अपेक्षा करिना निदान तुमकां हांव प्रश्न विचारता तो खंयच्याच संबंदान इतले सगळें सांगले हो तुमचो फायनल म्हणटा टाय ब्रेकर हो ओपन कोण पयलो प्रभुदेव माताजी सांगूंक शकता की प्रभुपाद आख्खे भागवतम जे आसा ना थंयसर एक भक्ताचें नांव बरयता एकूच भक्ताचें नांव आसा आख्ख्या भागवतमान ते भक्त कोणाची सेवा करी व्हडल्यान नेटान म्हणू शकता तुलसी आयकला कोणी केन्ना ती फक्त तुळशीची सेवा करी बाबडे कित्याक पाश्चात्य इतली थंडी पडटाली थंय तुळस जायत नासली तर प्रभुपादान तेणी आख्ख्या संवसारान वेगवेगळ्या सेंटरांनी वेगवेगळ्या देशांत तुळशी कशी उगोवंक जाय तेची सेवा केल्या ते खातीर प्रभुपाद तेणी आख्खे आश्रम भागवतम कोणाचेच नांव बरोवंक ना तिचे एकट्याचेच नांव आसा तर हांव सांगपाचो उद्देश की बारीक सगळे सेवा करीत आमी ना तुळशी लावप सरया देवाक हार करा देवा खातीर भोग करा देव विसरना गुरू विसरना हे बारीकशें आनी समरायज हांव परते आतां 2 मिनटां आमी हे करया तर हो बारीकसो प्रसंग इतले म्हणून कळ्ळें तर हांव सुरवात हे शाउट आवट करूं शकता आमी सगळ्यांक पयली जी लिला आसा तेका आमी वरदानाची चर्चा पयलींच केली 5 वरदान परत याद उरपाक जाय खंयचो पयलो वरदान उच्च लोकांची गती प्राप्त जाता दुसरो किर्ती तेचे नांव पडटा तिसरो कली कली जे आसा कलीच्या वयर तेका प्रभावाच्या वयर असू शकता चवथो वायट स्वप्न कोणाक पडटा तेचे तेचे वयर वयता 5वो भगवंत विष्णू वरदान दिता आपल्या धामान वास करूं शकता म्हणून मागीर आमी हो गजेंद्र कोण आसा तेचे बारीक उख्यान केले हो जागो जो आहा तेका त्रिकूट पर्वत म्हणटा त्रिकूटाचे सगळे दोन तो
जैसे साइडिक सरिया शीर सागर दुधाची लहरे ये तब कितना डिटेल है उसने पढ़ा मुझे आए किरकिरे असल जो वाचन सकता आठवें स्कंदा जो है दूसरा तीसरा और चौथा अध्याय तीन अध्याय सब तो ये गजेंद्र आम्ही फाटल्या जन्मान सरिया पहले तो राजा असता तो देव अशे केना केना श्राप किराक दिता आमका ते एक सिद्धांत कळपाक जाय की जर तो राजा असले का खूब जन्म लागते लागले भगवत धाम पावपाक देव श्राप दिता एकाच जन्मान ठक आम्ही म्हणता केन्ना तुमका एक भौतिक उदाहरण कोणाक एक केन्ना केन्ना पुळी येता न्हू आनी आम्ही नाका नाका फुडये नाका फुडये नाका करून दोतोरे ताणें ठास करून फोडटा एकदा दुखता म्हणटा सगळे काबार करून कापून उडयता जाल्यार सगळे बस आसतर भायर काडटा मातसो वेळ आमकां दूख जाता पूण ती आनीक परत येना आता कोण बाबडो बाबुलो बाबुलो करून थेयता म्हयने जाल्यार तीन म्हयने चार म्हयने बाबडो आहा तडपडटा थंयसर देव कितें करता सुई हाडून तोपता आनी सगळे भायर काडून उडयता तशें साधू संत कितें करता एक श्राप दिता खूब जनम लागता जाल्यार भगवत नांव आसपा एकाच जन्मान काडटा आमी हांगासर दामोदर लिलान पळयता हे आरामान न्हाताले थंय शिवजीचे पावन न्हिदून गंगान आनी मणिग्रीव आनी नल कुबेर नारद मुनीना जर म्हणटा श्राप श्राप खंय झाडां नंद अंगणान कृष्णा येता ठाक उद्दम एका तितून ते खातीर भगवंताचे जे भक्त जेन्ना श्राप दिता ते सगळे वर्णन आमी मागीर पळयलां की एक आमकां आश्वासन सदांच आसपाक जाय की आमकां पावतलो तो सदां म्हणजे तो देव पावतलो आनी कोण पावचो ना तुमकां जाय जाल्यार असली अशी स्थिती द्रौपदी देवीची सरी आयली द्रौपदी जेन्ना पळयता असत सभान की ती पयली आपूण आपली आबरू राखपाचे प्रयत्न करता आपल्या घोवांक उलो मारता घोव तकली सकयल सगळे भीम उबो रावता भिमांक बसयता सांगते बस बस म्हणटा तूं कित्याक तूं हल्ला म्हणटा वयर आपल्या वरिश्टा कडेन वयता धृतराष्ट्र बाबड्या दिसांत नातो चल्लो कितें चल्लां तेंच खबर ना मागीर एका पळय भिष्म पितामा मान सकयल घालता द्रोणाचार्य मान सकयल कोणूच पावना तेन्ना ती आपली प्रयत्न करता एक हात धरता एका पावले देव जेन्ना एक हात धरता आनी पावले म्हणटा देव पावना तेन्ना दोनूय हात वयर करता हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे देव पावता एक साडेच्या रुपान तर देव आमकां कसल्या रुपान पावतलो अशें ना की आमकां जाय तसोच पावतलो म्हणून देवा म्हाज्या तूं पाव म्हाज्या अकाउंटान एक 10 लाख रुपया घालून पाव देव तूं म्हाका पाव जॉबान म्हाका प्रमोशन दिवन पाव अशें ना देव आपणाक जाय तसो पावतलो तूं आमकां जाय तसो पावना ते खातीर थरोवपाक प्रार्थना करता एक लायन एड कर म्हणटा जर तुजी इच्छा आसा आमी कितें मागता न्हू देवा माग सगळें तुजी इच्छा आसा जाल्यार दी आमी अशें म्हणूंक पळयना की देवाची इच्छा ना जाल्यार आमी भियेता म्हणून देवाची इच्छा आसा देव दितलो आनी भक्तांक तो विशेश जेन्ना तर भक्तीचो पदान भायर वयता दिना आनी लास्ट आमी पळयलो तो ऊसो सरया तेणी हे दोनूय हितून पळयल्यार कितें अतिथी संस्कार कोण येता न्हू तेचो जर आमी सारको स्वागत करिना आनी कोणाची फकणां करता आमी तेणी पांय पडलेलो आसता हेजो देवल तो वावडो पडलो तशेंच कृष्णाचो एक चेडो आसा सांबा तो गर्भवती स्त्री जावन रिशी मुनी सगळे आसता तेंकां फकणां करता आनी तेंकां श्राप मेळटा आनी सगळे यादव कुलाचो नाश जाता ही 11वें स्कंद मावशेत लिला म्हण एक लिला आसा तर तुमचो धन्यवाद व्यक्त करता सगळ्यांक पयली की तुमी सकाळी सकाळी उठून मंगलारती तूं अजून मेरेन आसा म्हणून अजून मेरेन आहा म्हणटा दोळ्या वेळी मुक्ती आसा कित्याक रामायणान भगवंत रामान कुंभकर्णाची एक सेविका आसली तिका निद्रा देवी म्हणटा तिका एक वरदान दिला की जंय जंय कथा आसता जर कोण आफयता न्हू जाल्यार वच म्हणून आनी आमी आमकां कशें आफयता अशी चमकी मारता म्हणून अशें अशें पडटा निद्रा देवी दिसता यो यो म्हणटा म्हणून यो म्हणटा आनी घट धरता तिका वरदाना जंय कथा आसतली देवाची निद्रा देवी पळयता कस्टमर कोण ना हो आसा हो आसा आमी सेल्सान आमी समजू शकता आमकां सगळे कस्टमर निद्रा देवीचे कोण कथा कोण श्रोता कोण म्हणटा कोण बसता तुम्ही सगळे आनी सगळ्यांक सेफ जागो खंयचो जाणा कथा व्यासा सर खूब कमी एकदां अशें जालां की कथाकार उलयता उदक बाबडो तो दितलो आनी मागीर बाबडे तेका उलोवचो पडलो जाल्यार सादारणपणे जर कथाकारूच न्हिदलो अशें जायना पूण अशें महाभागवता कथा करता करता न्हिदलेलो आसा हांव वळखता एका आनी मागीर ते भक्त पयली उठकूच ना कथाचो टायम सगळो मागीर उठयलो एका एक वर म्हणजे सगळे ओकी टायम जालो प्रभूजी टायम जालो उठ तो देवलावन गेलो तरी बारीकशी लिला आसा आनी सारांश आमी घेवपाक जाय की गजेंद्र जशें सांगलो भक्ती गेला तो न्हू हे आमी आमकां दिसता आमची बायल भुरगीं आसा आमचे पयसो आसा आमची रक्षा करतले कोण पावपाचो ना कोण पावतलो हरी कृष्णात पावतलो तरी हें सांगून हांव रावतां सर श्री प्रभुपाद की श्री श्रीमद भागवतम ग्रंथ की जय श्री कृष्ण